आता या मटका छान झाला खऱ्या अर्थान. मटका पळू गोया आता ठेवस मी काय या लावू की काय माका कृष्ण बनवलाय. माठातलं पाणी पिऊन पिऊन पाठ फुगून झाला. तोंडच एवढा सुकता वायच बाहेर उन्हात गेलं का कामाचे धार विचार उन्हाचीच किती आता पण होता बघा संध्याकाळा काळोख दिसता. आमच्याकडे नाही असा लाईट काय करूचा खलबत्तो वापरायचो लाईट नसत. खलबत्तो सोडा इन्व्हर्टर नसत तर काय पुट्टो त्याच्यासाठीची रेसिपी मी म्हणा होता. पोटात थंडावो कसं जातो लो. पण रात्रीचा ताक पिवायचा नाही. रात्रीचे दहीचे प्रकार खायचे नाही. दुपारचे खायचे. आज आम्ही बनवून ठेवतो फ्रीज मध्ये मस्त थंडगार मठ्ठा सात आणि ताक पितळू उद्या दुपारी दररोज दुपारी एक दिवस बनवून ठेवा आणि ते तुम्ही सतत 4-5 दिवस तर नक्की पिऊ शकता. ते खराब होत नाही. अशी जी रेसिपी तुमका दाखवतो. एक दिवस बनवा आठवडाभर. जर फ्रीज नसत तर मडक्यात होय मडके घेऊन उभे राहतात ना. माका ती माझ्या लोअर पर्यंतची आठवण येतात. थोय मी कामावर जाऊच्या आधी 1 ग्लास ताक मारूनच जायचे. त्याची मजाच वेगळी ना. 1 ग्लास ताक आणि त्याच्यानंतर जी एनर्जी येता ती तुमका काय सांगायची. ती तुम्ही पिला असता तर तुमका माहिती असतं. आता लाईट गेली तर आपलं खलबतो कधी कामाक येतलो. त्याच्यात घातला अर्धा इंच आला मिरची मोठीची मिरची हिरवी कारण जरा छान तिखट असला का मस्त वाटता. आणि त्याच्यात घातला जिरा घातला अर्धा चमचा. आता ह्या घेऊया जाडसर कुटून. खलबत्त्याची मजाच वेगळी आणि चव तर वेगळी. बघ माझा भार्गव शिंकलो सत्या मिरचीचो फाट गेलो थंय तिथपर्यंत. किलो ना खलबत्त्यात कुटण्याची मजा मस्त आहे. ती भांडी वापरूची. मठ्ठा साज ज्या लग्नाच्या सराईत हमखास गावता. या वर्षी तर तुमच्याकडे कुणाचं लग्न असेल ना पत्रिका देऊ गेले का त्याला सांगा बाबा ती बाकी काही ठेवू नको ताक ठेव. पण उन्हाळ्यात लग्न असले की त्या ताक असतात. हो नाही काय काय जण नाही ठेवलं. आता आईस्क्रीम इला ना ताक बाजूक सरला मला सांगता इली ना लग्न बरोबर आहे. आपण आमच्या लग्नापर्यंत होता तुमच्या लग्नापर्यंत होता की नाही त्या कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि मी आता सांगितलं ताक लक्षात ठेवा. चला आता करूयात माठाच्या रेसिपी. म्हणजे काय ऑयल त्याशिवाय देवचं नाही की काय असं म्हणतात. तुमची मर्जी. मठ्ठा साज नाही ठेवलं तर ऑयल नाही. ऑयराचा नाही हो लग्नाकच जायचा नाही. चला तुम्ही मठ्ठा साज ठेवा. आम्ही उन्हात अनातून एवढी येतलो आमका एसी ऑन ठेवलो. एसी ऑन ठेवलं परत तरी ते आताचे काय ते ज्यूस येतात ना वेगवेगळ्या प्रकारचे काय ओपनिंग नाही हो काय ते वेलकम ड्रिंक. तरी पण तुम्ही छासची कंपॅरिझन कोणाबरोबर होऊ शकणार नाही. थोडासा आंबट दही घ्यायचा. मठ्ठा साज करूचा असत तर ताक कसं जरा आंबट असत तर 1 वाटी दही 1 वाटी दही त्याला 2 वाटी पाणी. आपण याच्यात मीठ घालून घेऊया. हिंग आणि साखर. आता ह्या 3 गोष्टी आपण चांगले मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे रवी असाल तर रवीने ढवळलास तरी चांगला. जुनी माणसं रवीच वापरायची. लाकडाची रवी माझ्या आईकडे होती लाकडाची रवीने ना. रवीने असा घुसळायचा. आता तुम्ही रवी उचलून आणशात घुसळू. रवी कायच्या उचलून आणायचा. रवी माझा भाव होतो. मस्त घुसळून झाला. तुम्ही ह्या घुसळ्यापर्यंत एक उखाणं आठवलं तर बोलताय. हा दुधापासून बनवतो दही दुधापासून बनवतो दही दह्यापासून बनवतो ताक जाता आम्ही बनवतो. श्रीकांत रावांचं नाव घेते मी तुमच्यासाठी आज. तुमका तर उखाणं दुसरं सुचवलं जातं तुम्ही सांगा कसा वाटला उखाणं तो सुद्धा सांगा. बरेच दिवस घेऊन नव्हते ना मी. म्हणून म्हटलं माझ्या घोळा राग गेलो तर म्हणून म्हटलं आज त्याचा फेवरेट ताक जेवल्यानंतर मठ्ठा छास. मठ्ठा छास तर म्हटलं त्या का होऊनच जावं म्हणजे खुश तरी होते ना थोडे. आता या खलबत्त्या एका फेस इल्लो आता तरी पण नंतर अजून घुसळूचा. आणि या मग अशी कुटलेलं साहित्य आला
हिरवी मिरची आणि जिरा आणि ही आपली हिरवीगार कोथिंबीर भरपूर सारी. आता ह्याच्यात घालूया पाणी भरपूर सारे. 2 वाटी. 1 वाटी दही घेतला असतं त्याका 2 वाटी पाणी बरोबर आहे. काय ताकात कलर येलो आता कुसा. आता ह्या असा हो बघा असं आवाज येता रवीने. आवाज येलो कमेंट मध्ये सांगा. कमेंट मध्ये सांगा. ताकात कसा घुसळायचा कितपर्यंत काय येऊ कयो बबल्स फेस आणि हिंदी मध्ये सांगू झाला तर झाग छानचो झाग. मला तो झाग आठवला. आंघोळ करताना म्हणतात सर्वागडा तो झाग येऊ शरीरात. तसं झाग म्हणजे फेस येऊ कयो तिथपर्यंत ताक घुसळूचा असता. रवीने असा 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 काय आवाज येतात तो ताक आता रवी रवी सारख्या करू नका. त्याच्या कोणाकडे रवी उठ आणि येत चल बाई मी इलय. आता ह्या ठेवायचा फ्रीज मध्ये सर्व सांगतात तसा. चला आता सर्व करा. खाली बर्फाचे तुकडे. आता कसा केल्या केल्या पिऊचा ना मग बर्फाचे तुकडे घालूकच वय. सुळसुळ सुळसुळ आवाज येता. मठ्ठा छास म्हटल्यावर मटको येऊकच होयो ना. आता या मटका छास झाला खऱ्या अर्थान. मटका पळू गोया आता. कृष्ण कसं चोरता तसा. वहिनी म्हणतात तू पॅक घे. एवढं मोठं मी घागर घेतोय तू पॅक घे. कृष्णाची घागर. मटका छास म्हटलं की मटका तर व्हाया की नाही तरच त्याच्या नावाक साजेसा असताना ह्या मटका छास. तसा मी म्हणतोय बाबा या थंडाई थंडाई नको बाबा. माठातलं ताक मराठी भाषेत. छान छान झाला त्या हिंदी. आता ह्या काय म्हणतात बहिणी. मी बोलले टेस्ट करू का आता एवढा रवला मडक्यातला तू तो यो पॅक मार. मी कसं कामावर जातोय मारायचं. ठेवस मी काय ह्या लावू की काय माका कृष्ण बनवल्या. थोडासा गळला. आई शपथ बरा वाटला. बर्फाचे कडे होते ना गुतूर. आणि चव उन्हाळ्यात जाऊया. आणि ह्याच्यामध्ये आला जरूर घालायचा. पचाक ह्याच्यामुळे ना आपला पचनाचा त्रास असतो ना तो कमी होता. हाडा मजबूत होतात. भरपूर सारे फायदे आहेत. तसं काही आणि मी एका सांगलंय भार्गवाक पण 2 चमचे भरव. ज्या त्याला पाहुणे येतील ना तेव्हा लूज मोशनचा त्रास होता तेव्हा ह्या 2 चमचे भरवायचा. तुमच्याकडे लहान बाळ असेल तर तुम्ही पण भरवा. तर असा आहे आमचा मटका. माठातलं ताक कसं वाटला तर तुम्ही आम्हाला माझा पॅकातलं सांगा.